ठाण्यात राहणारा राहुल एक दिवस सकाळी उठतो आणि उठल्यावर त्याला जाणवतं की डोकं थोडंसं जड झालं आहे. त्याला वाटतं की आपलं डोकं जड होण्याचं कारण रात्री झोप नाही झालेली आहे. मग तो सकाळी नेहमीप्रमाणे उठतो, अंघोळ करतो, नाश्ता करतो आणि कामावर जातो. कामावर गेल्यावर त्याला कळतं की आज आपल्या कामावरती फिजिकल चेकअप आहे. तर तो फिजिकल चेकअप करायला जातो, ब्लड देतो, ब्लड टेस्ट होतात. ब्लड टेस्ट 2-3 दिवसांनी ज्यावेळेला येतात त्यावेळेला त्याला कळतं की अरे आपली शुगर 350 आहे. तो डोक्याला हात मारतो की अरे माझी शुगर 350 कशी काय आली? कदाचित मी सकाळी नाश्ता करून गेलो होतो आणि नाश्त्यामध्ये गोड काही खाल्लं होतं म्हणून माझी शुगर तेवढी आली असेल. मग त्याची आई त्याला सांगते की नको, तू बाहेर एकदा चेक करून घे आणि उद्या सकाळी जाऊन फास्टिंग मध्ये चेक करून घे. तो सकाळी जाऊन शुगर परत चेक करतो तर तिथे त्याची शुगर येते 300. तो पुन्हा डोक्याला हात मारतो की अरे मला कसं काय शुगर झाली? माझं वय आता फक्त 33 आहे आणि 33व्या वर्षामध्ये मला शुगर कशी काय झाली? हा त्याला खूप मोठा प्रश्न पडतो. मित्रांनो, सध्या अशी गोष्ट प्रत्येक घराघरात आहे. अनेक रुग्ण माझ्याकडे येतात की ज्यांचं वय 30 ते 40 मध्ये आहे आणि त्यांना डायबिटीस आहे. यामध्ये गृहिणी सुद्धा भरपूर आहेत. आता गृहिणी म्हणाल तर फिजिकल वर्क भरपूर असतं, मग तर त्यांना डायबिटीस व्हायला नको, तरी सुद्धा त्यांना हा डायबिटीस होत आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये हेच बघणार आहोत की 30 ते 40 या वयोगटातील लोकांना डायबिटीस का वाढतोय आणि तो कंट्रोल करणं खरंच खूप सोपं असतं किंवा डायबिटीस हा रिव्हर्स करणं या वयोगटांमध्ये सोपं असतं. लक्षात घ्या, वेळच्या वेळी जर तपासण्या करून वेळच्या वेळी जर आपण ऍक्शन घेतली तर तो डायबिटीस रिव्हर्स करणं खरंच सोपं असतं. तर चला आज आपण डिकोड करूया 30 ते 40 वर्षाच्या वयोगटातील लोकांना होणारा डायबिटीस. नमस्कार मित्रांनो, मी आहे डॉक्टर सुशांत नागरेकर, आयुर्वेद तज्ञ. गेले 15 वर्ष झाले आयुर्वेदाची प्रॅक्टिस मुंबई येथे करत आहे आणि आमचं क्लिनिक ठाणे, नवी मुंबई, दादर आणि पुणे या ठिकाणी आहे. मित्रांनो, जर तुम्हाला डायबिटीस असेल आणि तुम्हाला डायबिटीसची माहिती त्या डायबिटीस वरती योग्य नॉलेज जर वाढवायचं असेल तर आमचा डायबिटीसचा ग्रुप नक्की जॉईन करा. या ग्रुपवरती आम्ही डेली काही पोस्ट टाकत असतो ज्याच्याने तुम्हाला हेल्थ एज्युकेशन मिळत असतं आणि आता पुढे आम्ही काही वेबिनार सुद्धा यावरती स्टार्ट करणार आहोत. तर हा ग्रुप आमचा नक्की जॉईन करा. लिंक कमेंट मध्ये मी देत आहे. काही शॉकिंग गोष्टी मी तुम्हाला सांगतो. भारतामध्ये जवळजवळ 20 कोटी लोकांना डायबिटीस आहे. त्यापैकी 50% लोकांना त्यांना डायबिटीस आहे हे माहितीही नाही आहे, कारण डायबिटीसचे काही सिम्पटम्स पण नसतात. महाराष्ट्रातच 90 लाख लोकांना डायबिटीस आहे. म्हणजे आकडे मागे पुढे होऊ शकतात, पण मुख्य म्हणजे ह्यामध्ये अर्ली एज म्हणजे 30 ते 40 वर्षाच्या लोकांचं प्रमाण हळूहळू वाढतच चाललेलं आहे. मित्रांनो, डायबिटीस वाढू नये यासाठी आपल्याला ऍक्शन घेणं खरंच खूप गरजेचं आहे. तर हा व्हिडिओ तुमच्या जवळच्या नातेवाईकांना नक्की पाठवा ज्यांचं वजन काही दिवसांमध्ये किंवा काही वर्षांमध्ये वाढलेलं आहे आणि ज्यांना डायबिटीस आता रिसेंटली डायग्नोसिस झालेला आहे त्यांना हा व्हिडिओ नक्की पाठवा. त्यांच्या मनावरचा ताण हा नक्की कमी होईल. आता हे 30 ते 40 वर्षाच्या लोकांना डायबिटीस का होतोय तर त्यांचा दिनक्रम जरा आपण समजून घेऊया. सकाळी 6 वाजता उठायचं, अंघोळ करायची, पोट भरून नाश्ता करायचा आणि टॅक्सी जी असते ती घराच्या खाली येते किंवा बऱ्याच IT कंपनी मध्ये जे काम करतात त्यांच्या घराखाली त्यांची कॅब येते. ते त्या कॅबमध्ये बसतात आणि कामावर जातात. कामावर गेल्याच्या नंतर तिथेही त्यांचं काम बसूनच असतं. टार्गेट पूर्ण करायचे असतात, त्यामुळे स्ट्रेस पण खूप जास्त असतो. त्याचबरोबर स्विगी, झोमॅटो यावरून आपण काहीही ऑर्डर करू शकतो, पटकन ऑर्डर करू शकतो. जे मनाला वाटेल खावंसं ते आपण खात असतो. त्याचबरोबर ज्या ठिकाणी आपण काम करतोय तिथे दररोज कोणा ना कोणाचे तरी वाढदिवस असतात, कोणा ना कोणाचं तरी प्रमोशन असतं, तर त्यांच्या पार्टीज असतात. त्या प्रत्येक पार्टी अटेंड करायचं आणि मनसोक्त खायचं. त्यानंतर कामावरून घरी येताना मध्येच काहीतरी भूक लागली म्हणून काहीतरी स्नॅक खायचं. नंतर पुन्हा घरी आल्याच्या नंतर एखादी चहा प्यायची किंवा काही स्नॅक घ्यायचं आणि मग रात्री उशिरा जेवायचं आणि मग उशिरा झोपायचं. ही दिनचर्या बऱ्याच जणांची आहे. जी लोक टियर 1 सिटीमध्ये राहतात त्यांची बऱ्यापैकी अशा प्रकारे दिनचर्या असते आणि त्यामुळे सतत बसून राहिल्या कारणाने, व्यायाम काहीही न केल्या कारणाने, शारीरिक श्रमच काही न केल्या कारणाने लिव्हर वरती काही प्रमाणामध्ये
फॅट जमा व्हायला सुरुवात होते आणि कुठेतरी जाऊन या ठिकाणी ट्रायग्लिसराईडची लेवल वाढते आणि HDL ची लेवल कमी व्हायला लागते. इथून सुरुवात होतं इन्सुलिन रेजिस्टन्सची, म्हणजे डायबिटीसची सुरुवात इथून होते. ज्या वेळेला तुमचे ट्रायग्लिसराईड लेवल वाढते आणि HDL लेवल कमी होते त्यावेळेला तुम्हाला इन्सुलिन रेजिस्टन्स सुरू होतो, त्यावेळेला तुम्हाला डायबिटीस सुरू होतो. आणि या वेळेला जर तुम्ही HbA1c केली किंवा शुगर केली तर हे दोन्हीही नॉर्मल असतील, पण या लेवलला आपल्याला लक्षात ठेवणं गरजेचं आहे. मित्रांनो, हा व्हिडिओ खरंच शेअर करा, कारण तुम्हाला डायबिटीस आहे का नाहीये हे त्या ट्रायग्लिसराईड आणि HDL या लेवलवरती समजणार आहे की तुम्हाला फ्युचरमध्ये होणार आहे का नाही होणार. तर अशी ही दिनचर्या सध्या 30 ते 40 या वयोगटातील लोकांची झालेली आहे. आणि यामध्ये वजन वाढत आहे, बऱ्यापैकी वजन वाढत आहे लोकांचं, आणि त्यामुळे फिजिकल वर्क कमी असल्या कारणाने HDL लेवल सुद्धा कमी होतात. तर आता आपली जर दिनचर्या अशी असेल तर आपल्या शरीरामध्ये कुठली अशी सिम्पटम्स आहे की ज्याच्याने तुम्हाला समजेल की आत्ताच्या आत्ता मला ब्लड टेस्ट करायला पाहिजे. सगळ्यात पहिलं म्हणजे थकवा येऊन जातो. काही कारण नाहीये असाच थकवा येतो. थकवा फक्त शारीरिक नाही तर मानसिक सुद्धा. म्हणजे मनामध्ये समजा एखादं कॅल्क्युलेशन करायचं असेल तर त्याचा सुद्धा कंटाळा यायला लागतो. आणि मित्रांनो, आता तर AI आलेलं आहे. सुरुवात बघा कशी झालेली आहे. पूर्वी कम्प्युटर आला, कम्प्युटर आल्याच्या नंतर इंटरनेट आलं, इंटरनेट आल्याच्या नंतर बऱ्याच गोष्टी आपल्याला बसून मिळायला लागल्या, म्हणजे आपली शारीरिक हालचाल कमी झाली. आता AI आलेलं आहे जे की खूप चांगलंच आहे, त्याचा वापर मी सुद्धा करतो. पण या ठिकाणी लक्षात घ्या, आता बौद्धिक श्रम जे होतं तेही आपलं या AI मुळे कमी होणार आहे. त्यामुळे आणखीन जास्त प्रमाणामध्ये त्रास होण्याची शक्यता आहे. पण जरी फिजिकल वर्क कमी झालेलं असेल, बौद्धिक वर्क कमी झालं असेल, आपण स्वतःहून जाणून बुजून ते करू शकतो ना. त्यानंतर वारंवार तहान लागते, वारंवार खाण्याची इच्छा होते. म्हणजे पोट भरलेलं आहे तरी सुद्धा काहीतरी खाण्याची इच्छा होते. रात्रीचं जेवण झालं की जेवण झाल्याच्या नंतर काहीतरी तोंडात टाकण्यासाठी एखादं फ्रूट पाहिजे, आईस्क्रीम पाहिजे किंवा एखादी चिकी पाहिजे, असं काहीतरी तोंडात टाकण्याची सवय लागलेली आहे. हे जे लक्षण आहे ना, हे इन्सुलिन रेजिस्टन्सचं लक्षण आहे. किती खाल्लं तरी पोट भरत नाही, मन भरत नाही आणि नवनवीन चवदार पदार्थ खाण्याची इच्छा होत असते. वारंवार लघवीला येणं, त्याचबरोबर रात्री लघवीला वारंवार उठावं लागणं, हे सुद्धा एक लक्षण आहे. त्यानंतर छोट्या छोट्या गोष्टींवरती चिडचिडेपणा भरपूर प्रमाणात वाढणं, हे सुद्धा एक लक्षण आहे. डोळे अंधुक होणं, म्हणजे दृष्टी जी असते ना आपली ती थोडीशी अंधुक होणं, हे सुद्धा एक डायबिटीसचं लक्षण आहे. आणि वारंवार तुम्हाला सर्दी, खोकला, ताप होतोय, वारंवार होते, म्हणजे दर महिन्याला जर ते होत जाते, थोडं जरी वातावरण बदललं लगेच इन्फेक्शन होते. ज्यावेळेला हे वारंवार होत असतं ना त्यावेळेला सुद्धा आपल्याला शुगर चेक करून बघणं गरजेचं आहे. आणि शेवटचं आणि सगळ्यात महत्वाचं लक्षण, जेवणानंतर प्रचंड झोप येते. म्हणजे ती झोप आवरूच शकत नाही, कुठे लक्ष फोकस करू शकत नाही, आणि मग आपण विचार करतो की अरे दुपारी जेवायलाच नको, पण जेवण झालं रे झालं की भरपूर झोप येते. हे पण एक इन्सुलिन रेजिस्टन्सचं लक्षण आहे. तर यापैकी जर जास्त लक्षणं तुमच्यामध्ये असतील तर आत्ताच्या आत्ता शुगर चेक करून घ्या, कारण जर शुगर तुम्ही चेक केली, तुम्हाला समजलं ते आहे, तर तुम्ही ती कंट्रोल लवकर करू शकता. आता यामध्ये 30 ते 40 वयोगटातील लोकांना डायबिटीस रिव्हर्स करणं सोपं असतं. कसं काय ते आपण जाणून घेऊया. तर लक्षात घ्या, 30 ते 40 वयोगटामध्ये आपली ताकद चांगली असते, आपल्या शरीरातल्या अवयवांची ताकद पण चांगली असते. आता यामध्ये आपल्याला काही ब्लड टेस्ट आपल्याला सांगतात की तुमचा डायबिटीस रिव्हर्स होऊ शकतो का नाही होऊ शकत. तर ती सगळ्यात पहिली टेस्ट म्हणजे सी पेप्टाइड टेस्ट. सी पेप्टाइड नावाची जी टेस्ट असते, या टेस्टने आपल्याला समजतं की आपले बीटा सेल्स कसे आहेत. जर ते नॉर्मल असतील तर आपल्याला डायबिटीस रिव्हर्स करणं सोपं जातं. दुसरी एक टेस्ट असते जी बरेच वेळेला डॉक्टर्स करत नाही, ती म्हणजे होमा इन्सुलिन रेजिस्टन्स, म्हणजे इन्सुलिन रेजिस्टन्स किती आहे याची टेस्ट असते. ही टेस्ट केल्याच्या नंतर आपल्याला समजते की रेजिस्टन्स किती आहे. या दोन टेस्ट जर आपण करून बघितल्या आणि त्या जर नॉर्मलच्या जवळपास असतील तर आपला डायबिटीस रिव्हर्स होणं सोपं असतं. आता याच्यावरती उपाय काय? समजा तुम्हाला हे लक्षण दिसतंय, तुम्ही शुगर चेक केली, तर लगेच चेक केल्यावरती लगेच आपल्याला औषधं चालू करण्याची आवश्यकता ऍक्च्युअल मध्ये नाही आहेत. जर तुमचं सी पेप्टाइड लेवल नॉर्मल असेल, होमा IR नॉर्मलच्या आसपास असेल, तर तुम्ही ताबडतोब औषधं चालू करण्याची गरज लागत नाही. तुम्हाला फक्त तुमची लाईफस्टाईल चेंज करायची. आता लाईफस्टाईल चेंज करायची असेल तर दुसऱ्या दिवशी लगेच आपण सगळं व्यवस्थित करायला लागू असं होत नाही, कारण तुमच्या रक्तामध्ये इन्सुलिन रेजिस्टन्स वाढलेलं आहे, ते तुम्हाला सतत क्रेविंग करतच राहणार.
तुम्हाला सतत खावंसं वाटत राहणार, तुम्हाला सतत बसून राहावंसं वाटणार, शरीरामध्ये ताकद नसणार आहे, मनामध्ये सुद्धा ताकद नसणार आहे. मग हे आपण करायचं कसं? तर एक एक छोटी छोटी सवय लावून घ्यायची. सगळ्यात पहिली सवय सांगतो की रात्रीचं जे जेवण असतं ना ते कमी करा. समजा तुम्ही चपाती भाजी डाळ भात खात आहात, तर त्याच्यामध्ये सगळ्यात पहिलं भात खाणं बंद करा. दुसरी गोष्ट, डाळीचं प्रमाण वाढवा आणि त्याच्यामध्ये सॅलडचं प्रमाण वाढवा. त्यानंतर हळूहळू रात्रीच्या जेवणामध्ये चपातीच्या ऐवजी भाकरीचा वापर करा. रात्रीचं जेवण जे तुम्ही 9-10 वाजता घेत आहात ते संध्याकाळी 6:30 ते 7:30च्या मध्ये घ्या आणि त्यानंतर जेवणानंतर शतपावली करा. ही एक छोटी सवय सगळ्यात पहिले लावून घ्या. दुसरी सवय म्हणजे रात्रीचं जेवण झालं की सकाळी उठल्याच्या नंतर थोडा फिजिकल व्यायाम तुम्हाला करता येईल असा काहीतरी करा, ज्याच्याने मसल्स चांगल्या प्रकारे अफेक्ट होत. उदाहरण सांगायचं झालं तर उठा बशा करा, पुशअप करा, त्यानंतर खालती झोपून सायकलिंग करा. झोपून सायकलिंग करायची आणि हे जवळजवळ 200 वेळा करायचं. त्यानंतर स्पायनल ट्विस्ट नावाचा जो व्यायाम असतो तो करा. म्हणजे दोन्ही हात असे ठेवायचे, एकदा इकडे जायचं एकदा इकडे जायचं. हा जरा स्पायनल ट्विस्टचा व्यायाम. असा हा कंटिन्यू करा. हळूहळू एक एक सवय वाढवत जावा आणि मग काही दिवसाने परत एकदा शुगर चेक करा आणि हे करताना तज्ञांचा सल्ला नक्की घ्या. मित्रांनो, एवढ्या प्रमाणामध्ये डायबिटीस सध्या वाढत आहे आणि त्याची कारणं खरंच खूप जास्त वेगळी आहेत. ती कारणं मी तुम्हाला शेवटी जाता सांगेन. सगळ्यात पहिलं जे कारण आहे की ते पॅकेज फूड. पॅकेज फूड जितके पण असतात ना त्याच्यामध्ये HFCS म्हणून एक शुगर असते, हाय फ्रुक्टोज कॉर्न शुगर. ही जी शुगर असते ना ती इन्सुलिन रेझिस्टन्स वाढवते आणि त्यामुळे आपल्याला बऱ्याच वेळेला इन्सुलिन रेझिस्टन्स आपला वाढतो आणि आपण फायनली जातो डायबिटीसमध्ये. दुसरं जे कारण आहे ते म्हणजे आपण शारीरिक हालचाल अजिबात करत नाही, व्यायाम अजिबात करत नाही, त्यामुळे आपला HDL कमी होतो. आणि दुसऱ्या बाजूला आपण पॅकेज फूड खात असतो, काही कोल्ड ड्रिंक्स पित असतो ज्याच्यामध्ये साखर भरपूर प्रमाणामध्ये असते, यामुळे ट्रायग्लिसराईडची लेवल वाढत असते. HDL कमी झाला, ट्रायग्लिसराईड वाढला, तुम्हाला इन्सुलिन रेझिस्टन्स होणार आणि तुम्ही फायनली डायबिटीसमध्ये जाणार. तर या सवयी तुम्हाला बंद करणं गरजेचं आहे. त्याचबरोबर रात्रीची झोप एक व्यवस्थित घेणं महत्वाचं आहे. जर तुमच्या जवळच्या व्यक्तींना या काही सवयी असतील किंवा त्यांना आत्ताच डायबिटीस डायग्नोसिस झाला आहे तर त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांचा मनावरचा ताण खरंच कमी होईल. ताबडतोब ते काही ब्लड टेस्ट करून घेतील आणि त्यांना समजेल की आपला डायबिटीस हा रिव्हर्स होऊ शकतो का नाही होऊ शकतो. मित्रांनो, आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला हे मला कमेंटमध्ये नक्की कळवा आणि पुढचा व्हिडिओ येईपर्यंत स्वस्त राहा, मस्त राहा.